नमस्कार. कविता झूम इनच्या या भागात तुमचं स्वागत. तुमच्या कवितेला कुणी संगीतकारांनी चाल लावावी आणि ते गाणं रिलीज व्हावं असं तुम्हाला कधीतरी नक्कीच वाटलं असेल. पण प्रत्येक कवितेला चाल लागू शकते का? प्रत्येक कवितेचं गाणं होऊ शकतं का? हा विषय आपण आजच्या या भागात बोलणार आहोत. मी संगीतकार म्हणून अनेक उत्तम कवींच्या कवितांना चाली लावल्या. त्या चालींचे, त्या कवितांचे गेली अनेक वर्ष मी कार्यक्रम करत आलेलो आहे. पण त्या उत्तम कवींच्या सुद्धा सगळ्याच कवितांना चाल लावता येतेच असं नसतं. तर कविता आणि चाल लावता येणारी कविता म्हणजे गीत, ह्याच्यात लिखाणाच्या पातळीवर नक्की काय फरक असतो ते आपण आज बघणार आहोत. कविता हे त्या कवीचं अतिशय वैयक्तिक असं एक्सप्रेशन असतं. त्यामुळे कविता लिहित असताना ती समोरच्याला कितपत कळेल अथवा नाही याचा तितकासा विचार नाही केला तरी चालतो. पण गीताच्या बाबतीत तसं केलं जाऊ शकत नाही, कारण गीत मुळातच लोकांसाठी तयार केलं जातं. गीताचे शब्द अतिशय सोपे असणं आवश्यक असतं. गीताच्या ओळीमधून कवीला किंवा गीतकाराला नक्की काय म्हणायचं असेल असा प्रश्न ऐकणाऱ्याला पडून चालणार नाही. गीताच्या ओळीमध्ये ज्या कल्पना लिहिल्या जातात, जी इमेजरी लिहिली जाते, ती जास्त लोक आयडेंटिफाय करू शकतील, जास्त लोकांना ती आपली वाटेल, ही क्वालिटी गीत लेखनामध्ये असणं फार आवश्यक असतं. पण याचबरोबर त्या गीतामध्ये काव्यात्मकता असणं सुद्धा खूपच आवश्यक असतं. तरच ते गीत जास्त चांगलं आणि परिणामकारक होतं. ज्या गीताच्या ओळींमध्ये नादमयता आणि लय असते त्या गीताला उत्तम चाल लावली जाऊ शकते. उदाहरणादाखल आपण एका प्रसिद्ध गाण्याचे शब्द पाहूया. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती, हिरवे हिरवे प्राण तशी ही रुजून आली पाती, खुले लाजरी बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. याच गाण्यात कवी मंगेश पाडगावकर शेवटच्या ओळीत असं लिहितात, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. इतकी खोल भावना, इतका सखोल अर्थ आणि इतकी व्यापकता इतक्या सोप्या शब्दांमध्ये लिहिली जाऊ शकते, याचं हे अतिशय उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला माहीत असलेल्या अनेक चांगल्या गाण्यांमध्ये याच सगळ्या क्वालिटीज तुम्हाला तपासून पाहता येतील. गोष्ट तशी छोटी पण फार महत्वाची. त्यामुळेच आपण करून पाहतोय कविता झूम इन. तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत शुभेच्छा.